श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमोची हे रंबा, सकळादी तू प्रारंभा. आठवूनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी. ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया. स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना, आणि योगी या मुनिजना. सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषासी दाहक. तो शूनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाची व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा. परम ज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पितया परित्वा सांभाळिले. सकळ संकटांपासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे. जनक जनी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळू वा लक्ष्मी रमणा. मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळू वा जगज्जेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषी केशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुला, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुल्मलता, कैसया परी फुटतील. आपद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पाडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थाची घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझ म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी दगदिशा. कृपाळू वा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारा शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केलिया जणी, मज हातीचे न सोडावे.
समुद्रे अंगीकारिला वडवा नळ, तेणे अंतरी होतेसे विवळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडीवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा, तेणे निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या प्रधानच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दुष्टपतीत दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसने मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांसी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर. सकळ पामरांबाजी पामर, व्यर्थ बडीवार जगिवाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थोर, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुनी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा, तरी तू पतित पावन शागधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण गुणदोष गणील. नीचारतली रायासी, तीसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परीसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडवोहळ, गंगेसी मिळता गंगा जळ. काकविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊन्या कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थे केला न पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेवोनिया गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळू वा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐक कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परम ज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंत केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगद्दुधारा जगदीशा. कृष्णा विष्णु ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदि पुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणातीत गुणज्ञा, निज बोध रूपा निमग्ना. शुद्ध सात्विक सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयकृत भयनाशना गिरीधरा. दुष्ट दैत्य संहारकारा, वीरा सुखकारा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेकरवाणी वैरागरा. मधुमुर दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्रमूर्ती. शंख चक्र गदाधरा,
गरुड वाहना भक्त प्रियकरा, गोपी मनरंजना सुखकारा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधाम, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुनी देवी दास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रगटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदय विर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रुती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्ये. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा. घोटी व सुनीळ पूर्व देखा, इंद्र निळाचिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरता गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानू स्थळ, कटी तटी किंकिणी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटीवर ते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख, विद्युल्लते चिये परी. हृदयी श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तयावर ते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रापरीस तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरु ते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बर्वेपण शिगेसी आले. दोन्ही पातयानी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळे अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी. त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगत जेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव. माझिया भक्तिस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगत जीवना दोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केलासे. करोनी पंचामृत स्नान, शुद्धामृत वरी घालून. तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करूनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गांधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादि करूनी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा.
नमस्कारुनी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथा विधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वर प्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्रागम जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा जगद्दुधारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्ण परेशा अव्यक्ता व्यक्ता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठ नायका. जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापन एक माझी. मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार. हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी त्यासी दुःख नसे संसारी. पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थीयाचे भावे लग्न धनार्थीयासी भावे धन. पुत्रार्थीयाचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्ठांची पीडा हरण तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग ग्रंथ पठणे सरावा भोग. योगाभ्यास्यासी योग पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात. स्वभावा विवश समस्त ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थयासी विद्या व्हावी युद्धी शस्त्रेन लागावी. पठणे जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणोनिया. अति भावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दीजे मन. एवढे मागतो वरदान कृपा निधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवी दासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथ धरोनी विश्वासी पठण करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठण त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ. पुत्रार्थियाने 3 मास धनार्थियाने 21 दिवस. कन्यार्थियाने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग पठणे करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वरदिथला कृपा करुनी अनुभवे कळो येईल. गजेंद्राची आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची भावार्थासी स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा. उचलोनी स्वानंद कंदा सुखी केले तये वेळी. वत्साचे परिभक्तांसी मोहे पान्हावे धेनु जैसी. मातेच्या स्नेहतुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्तांसी घालिसी कृपेची पाखर. हातयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा लौकिक संतोषोनी वैकुंठ नायक.
वरदितला लौकिक जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहित गोविंद या वचनेन धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी. ह्या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणि कन लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेम सुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा. जावा मोक्षाची मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथ देवे भावसी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवूनी भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.